नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश जाधव, प्लांट केअर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपल्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी पैठण तालुका आणि गंगापूर तालुका या दोन तालुक्यामधनं शेतकरी आलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण जे गंगापूर तालुक्यामधनं आलेले आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करू आणि व्हिजिट केल्याच्यानंतर, पाहणी केल्याच्यानंतर किंवा प्रत्यक्षदर्शी डोळ्यांनी बघितल्याच्या नंतर त्यांचे काय अनुभव आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण ते ऐकू. आपण त्याचा परिचय घेऊ. नमस्कार सर, आपला परिचय. मी विष्णू छबू काळे, राहणार मांडवा तालुका, गंगापूर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर. बरोबर. तर आम्ही महेश जाधव सर यांच्या बागेमध्ये व्हिजिट देण्यासाठी आलो. तर आम्हाला इथं आल्याच्यानंतर बगीचा बघितल्यानंतर एकदम असं आश्चर्यचकित झाल्यासारखं वाटलं. आजपर्यंत आमच्या बागेमध्ये असा माल कधीही पाहिला नव्हता आम्ही. तरी आता इथून पुढं आम्ही महेश जाधव सर यांच्याकडून ट्रीटमेंट घेण्याचं ठरवलेलं आहे. तरी त्यांनी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करून पुढील वर्षी चांगल्या प्रकारे माल उत्पादन करण्याची हमी द्यावी किंवा त्यांनी आम्हाला ट्रीटमेंट चांगल्या प्रकारे द्यावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. नक्कीच. मी जे माझ्या बागेत करतो त्याच्या व्यतिरिक्त एकही गोष्ट शेतकऱ्याला सांगत नाही. मी जे करतो तेच समोरच्याला करा आणि एक योग्य डायरेक्शन जर केली करणारे तुम्हीच आहे. फक्त मला सांगायचं आहे की कोणत्या पद्धतीने करायचं आहे. आपण करतो सगळं, फक्त नियोजन पाहिजे त्याला. आता नियोजन लागत, नियोजन नसलं बगीचा कामाचं नाही. बरोबर बरोबर. आता हे जे शेतकरी आहेत तर हे पैठण तालुक्यातील वडवळी गाव आहे ना, वडवळी तालुका, पैठण जिल्हा, संभाजीनगर. बरोबर. तिथले हे शेतकरी आहेत. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की त्यांना कसं वाटलं हा बगीचा. मी इथं आल्यापासून तर खूपच आश्चर्यचकित झालेलो आहे. असा माल कुठे बी आमच्या गावामध्ये आम्ही बघितलेला नाही आतापर्यंत. आणि आम्ही सुद्धा ठरवलेलं आहे का यांच्या मार्फत ट्रीटमेंट घ्यायची पुढच्या वर्षी. तुम्हाला म्हणजे फळांची साईज कशी वाटली? म्हणजे फळं तर भरपूर आहे पण मग फळं बारीक पडले का असं काही वाटत नाही. नाही, योग्य, एकदम मोठी साईज आणि फळं पण एकदम जास्त आहेत. क्वालिटी खूप चांगली, क्वालिटी एकदम नंबर, चमक मालाला चमक पाहिजे ना, हे पाहिजे तर मार्केट आहे भविष्यामध्ये शेतकऱ्याला. मग मार्केट नाही ना, असं बाग आम्हाला आतापर्यंत कुठं बघायला भेटलेलाच नाही. हां हां. नाही, मी जे काम करतो ते 50% रासायनिक आणि 50% ऑर्गॅनिक या फॉर्मॅटमध्ये करतो. पूर्णतः जैविक मी करत नाही आणि पूर्णतः रासायनिकसुद्धा करत नाही. तर मी जे शेड्यूल फॉलो करतो तेच मी माझ्या शेतकऱ्यांना देत असतो. तर प्रत्यक्षदर्शी जेव्हा शेतकरी येतात आणि माल बघतात तर आता हे झाडे अगदी 3 वर्षात झाडे तूट होती ह्या झाडाचे. 3 वर्षाच्या झाडाला 2 कॅरेट माल सहज आहे. हो. तर 40 किलो माल जर 3रा वर्षाच्या झाडाला लागत असेल तर आपण जे ट्रीटमेंट करतो किंवा जमिनीमध्ये बॅक्टेरिया असो जे असो, ही जी सायकल आहे ही पूर्ण सायकल कशी कम्प्लीट होईल याच्यावर माझा फोकस असतो. किंवा रासायनिक खतांचा वापर कसा कमी करता येईल याच्यावर आपला फोकस असतो. 3 वर्ष झाडे. हां. मी पहिले वर्ष धरले गेले समजा. नाही, मागच्या वर्षी माल लागला होता. मागच्या वर्षी पण लागला, दुसऱ्या वर्षी. दुसऱ्या वर्षी पण, म्हणजे 3 वर्ष आता याला कम्प्लीट झाले जूनमध्ये. आता समजा 3-4 महिने वर झाले असतील त्याला. मग आपल्याला लक्ष देतं कारण ही गल्ली आहे ना पूर्ण नवीन लावलेली. आता 3 वर्ष झाडे तर आमच्या इकडं असं म्हणते रोपडं, म्हणजे त्याचं गळ जास्त होती. आता मग रोपडीची गळच नाही सापडत. रोपडं म्हणजे त्याला गळच नाही. बरोबर. आणि विशेष म्हणजे आपण जर योग्य पद्धतीनं जर नियोजन केलं तर गळ ही 90%पर्यंत आणता येते, आपल्याला कंट्रोल करता येते सुरुवातीपासून जर नियोजन केलं तर. पण आपण काय होतो, गळ सुरू झाली आणि त्याच्यानंतर नियोजन करायला लागतो. मग तिथं फक्त 10-15% गळीला आपण कंट्रोल करू शकतो, जास्त नाही. तर गळ माझ्याही बागेत झाली. ह्या तुमचा जो मायक्रोफोन वगैरे समजा काय असतो प्रत्यक्ष शेतकऱ्याचं म्हणजे लई चालू आहे चर्चा झाडाच्या फळगळीवर. आवाज मोठ्या पैकी येतो, स्पष्ट आवाज येतो क्लिअर. आवाज बरेच चांगले चांगले व्हिडिओ मध्ये आवाज कमी. बरोबर. आवाज मला म्हणजे ओव्हरऑल ही बाग पसंत पडली का अशा पद्धतीचे माल पाहिजे का झाडांना? मला असंच पाहिजे, असंच माल लागतो. मला असंच माल चकाकी लागायची, एकसारखी साईज एकदम पाहिजे मला. साईज बी एकदम मला साईज बी व्यवस्थित, त्यांना शायनिंग आहे त्याला. बरोबर. मला माल भरपूर आहे, शायनिंगच नसले तर मग ते उपयोग नाही त्याला. बरोबर. पुढे विक्री करता अडचण येते आपल्याला. ही बाग आपण आपल्याला कशा पद्धतीचं वाटलं की फळ कशा पद्धतीचे काय?
ही बाग बघून असं वाटलं की एकदम फळ एकासारखे साईजचे आणि एकदम फळाला चकाकी आणि फळ एकदम भरपूर प्रमाणात वाटली. तर आमच्या बागेमध्ये असा माल आम्हाला अजूनपर्यंत मिळालेला नाही. तरी इथून पुढं यांच्यामार्फत आम्हाला असा माल मिळावा यांच्या मार्गदर्शनाखाली अशी मी अपेक्षा करतो. गळ वगैरे काही वाटली तुम्हाला? एकदम नगण्य आहे, 5% म्हटलं तरी चालेल. बरोबर. तर तुम्ही वडवळीचे आहे ना, ही बाग बघून तुम्हाला कसं वाटलं? ही बाग बघून म्हणजे एकदम असं माल एकदम भारी आहे, चांगला आहे, चकाकी मालला, मालला साईज बी चांगली आहे आणि गळ खूप कमी. बरोबर. तर आम्हाला असं वाटतं आमच्या बागेत पण असं व्हावा आणि तुमच्या मार्गदर्शन करून आमच्या बागेत असा माल आम्हाला पाहिजे असं मार्गदर्शन तुम्ही करावं आम्हाला. बरोबर. हिरवेपणा कसं वाटलं? हिरवेपणा आहे, झाडाला ग्रीनिंग चांगली आहे आणि झाड म्हणजे मजबूत बी चांगले आहे आणि फळाची साईज पण चांगली आहे.